सिलेक्ट करून सांग कोणतं पाहिजे. मम्मी लोक कुठे आहेत? हॅलो, 1 नंबरला जायचं असलं का आता बघ ते घालून दाखवतील मला. तुम्हाला कोणतं आवडतं ते सांग. शर्ट सारखा याच्या वरून घालायचं आहे. बटन आहेत ना याला? पप्पूची शॉपिंग चालू आहे. बाजू में आपला सर्विस हाँ हे आपल्याकडे जायचे. होय होय आपल्या बाजू में भी रहता था मैं. हा बरोबर आहे. ते एक इकडचं मला दिसत नाही. थोडं क्रीमिश आहे ना, क्रीम टाइप आहे ना. व्हाईट नाही, व्हाईट क्रीम आहे ना, क्रीमी टाइप. कसं वाटतं का झाले? छान वाटतं. घातलं का मला उलटा लग रहा है ना? नाही ते हे नाडा वगैरे समोर जो सब निकाले बाबूची भाजी पूरा उनका जीजा भावांचा बाई उनका पिताजी का असं. काय एंगेजमेंट करायचं का लग्न करायचं एकत्र? शादी कर लू क्या? एक के बाद में आप बोले तो कर लेता हूँ. हे बघा रेडी असं पाहिजे शॉप जरा घालून. सही. हां असं फिरव, असं पकड. पहिला आईला विचारलं कसं वाटतं. एक नंबर. तू गोरा है ना तो कुछ भी अच्छा लगेगा. आप अपने से डालो माला. नहीं सिर्फ आगे लगा के दिखा दो जो पहना हुआ. अच्छा घाल ना. पहना हुआ पहना हुआ हां ते चालू आहे. सेम कलर आहे मॅचिंग. कसं वाटतं ते? राजा वाटतोय. नाही तेच मी बोललो. काजल लग्न करायचं की एंगेजमेंट करायचं? दोन्ही दोन्ही एक साथ. वो कभी जोधपुरी भी था वो भी दिखाओ ना, कोट भी दिखाओ ना. की निकाल लो चांगलं आहे? दुपट्टा वाला चाहिए. ठीक आहे. सफया बिना दुपट्टा वाला. हाँ तेच त्यांना बोललो. कलर अलग मतलब जो है ना धोती का. छान वाटतोय तो. हाँ वो इसके लिए वो बोल. बरोबर आहे का? हा पप्पू मस्त आहे. काजल हा कसा घालायच्या अगोदर सांग, घालू की नको? नको ब्लॅकिश होते. नहीं ये मत निकालो मत निकालो, उन लोग नहीं बोल रहे. दूसरा दिखाओ कोई रहेगा तो ऐसा. पिस्ता कलर हे असं आहे कुछ है हां असं आहे. रेड में कुछ ऐसे रेड में. रेड ना. हाँ विचार सांग तू त्यांना जे पाहिजे ना ते सांग. काजल त्यांच्याकडे व्हरायटी बघितली कारण पूर्ण शॉपच त्यांचं तसं आहे है ना. ये दिखाया था ना. हाँ नहीं दूसरा कोई ऐसा स्लाइट थोड़ा सा भी रेड है क्या उस कलर में? म्हणजे हा असं ना. क्रीम या रेड कॉम्बिनेशन में रहेगा. ये वाला कौन सा है? ये वाला हे रेड आहे ना. कौन सा? वो वाला वो क्या कुर्ता जैकेट है. वो जो रणवीर सिंह ने पहना था वैसा है क्या वो? वो आपको जैकेट बना के दूंगा मैं. उसी का वो जोधपुरी है ना. हे कसं वाटेल काजल? विच इज़ बेटर दिस वन और दैट वन? पहन के आप देखिए उसके बाद नहीं ये नहीं, ये तो मतलब मेरी आई बोल रही मत. वो थोड़ा सा कैसा आहे ऐसा. तुझ्याकडे आहे असं? हाँ असा आहे माझ्याकडे घरी. 4 कलर. किसमें इसमें इसमें वो वाला काजल तुझी साडी आहे ना. ये ग्रीन है कि पोपट नको? और कुछ है आपके पास? दिखाओ उनको जो पसंद है वो पहन के देखता हूँ. और वो भी फिर हुआ तो वो
छान वाटेल का काजल पण नाही ना तो मैं बना कर दूंगा अब तुम्हारे मोबाइल में रहेगा ना काय बोलते बनवतील ते बोलताय कलर मध्ये जर हां आपल्याला पण कोणत्या तू pattern मला मध्ये सूट होतंय का बघ ते पहिलं म्हणजे तुला आवडतंय का बघ माझ्यावर ये जो उसी का जोड़ पूरी और इसके नीचे क्या आएगा पैंट आएगा पैंट आएगा हाँ ये दिखा दो ना कौन सा पैंट आएगा तो उसी में का शेरवानी उसी का फिर सेम वैसे ही है क्या वो हाँ तो क्या फिर वापस ऐसा रेट का चिकन में मिलेगा तो फिर बना कर दूँगा ये व्हाईट मध्ये जास्त लुक येतो ना व्हाईट मध्ये छान वाटतंय ते. लो हे घालून बघा तुम्ही ठीक आहे डाल के नीचे कौन सा कलर है तुला काय पण चांगलं दिसतंय वाटते जरा ना दो नाही ना फीट मध्ये हा 38 आहे मापाचा आणि तो 40 आहे म्हणजे हा 40 पण शिवून देतील 40 हा. सिला किती दोघे ना शिवून देतील ते. हा ना? हा त्याचा मापाचा हा माझा हात नाही वरती होता मग मी डान्स करायला नाही होणार आपने सिला ही ऐसे पैटर्न में नीचे कलर कौन सा है नीचे में फॉर्मल पैंट आएगा आपको जो कलर ऐसा तो सेम कलर का आएगा व्हाईट हाँ वाइट कलर अब नहीं तो गोल्डन चाहिए तो गोल्डन मिल जाएगा माझा नेहमी असा लुक येतो एक छानच एकदम तो गोरा आहे ना मग त्याला कलर पॅन्ट पण घेते तर मी तुला कोणता आवडला हा काय अच्छा ये पैंट दिखा रहे हो क्या आप उसमें ये करके तो बना के दूंगा फॉर्मल पैंट ऐसा है ना गोल्ड टाइप का तो नीचे फिर आइए नाही ना काजल वाटे का बरोबर क्योंकि इसका सेल्फ ज़्यादा अच्छा लगता है सेल्फ ये इसके ऊपर वो सूट नहीं कर रहा हाँ ऐसा गोल्डन नहीं है ऐसा ऐसा गोल्डन चाहिए ऐसा वैसा ला के दूंगा ऐसा थोड़ा येलो आपके पास कपड़ा है वैसा है नहीं अभी घर पे जाके वापस चेक करेगा बराबर दिखता है क्या मापाचंच आहे हे बरोबर आहे बॉडी मापाची ठेवली आहे बरोबर आहे ना हे देतील ते म्हणजे हात असं करून देतील है ना ये हात ऐसा पीछे करके दे दोगे ना हाँ हाँ तेव्हा तिकडे कुठे हुक लावायचं लग्न आहे छान आहे एंगेजमेंट लगता है इसमें एवढी सर्व पब्लिक बघते आम्हाला अगोदरच इसमें गोल्डन कलर का आएगा माला गोल्डन मस्त दिसतोय छान दिसतो माळा पण घालून बघा तो माळ पण घाल राजे महाराजे पाहिजे ना म्हणून घाला आणि इथं ग्रीन आहे ना आणि रेड आहे ना तुझं हे साडी ते हे बरोबर होणार नाही छान वाटतं. शॉर्ट आहे की ना नाही नाही ते वरती घालायचं. कॅमेरा राहिला बाजूलाच कॅमेरा तर बघायचं नाही असं ठीक आहे छोटे का पलटी करना पड़ेगा इसको आणि हे पण एकदा बघून घालून बघा ना कसं दिसतं म्हणजे कळेल ना आपल्याला. सेमच आहे अच्छा लग रहा है काजलचं एक्सप्रेशन दाखव खूप मस्त काजलला कसं वाटलं ना विचार खूप छान आहे मस्त दिसतं मला छान दिसतं आता म्हणजे असं वाटतं काहीतरी आहे ठीक आहे साईज पण छोटे साइज शिदा तुम्ही करा जरा मग राहू दे नाही ना शिदा कसा ते तरी समजू दे पण हा आवडला का काजल तुला
हे नाही याला स्मूथनेस नाही. आईला आवडला ना तुझ्या? तुम्हाला आवडत नाही? तुम्हाला आवडला ना? आईला पण आवडला मस्त. तुम्हाला आवडला? हा छान दिसतं ना? हा. म्हणजे एंगेजमेंट असं वाटतं. हा वाटतंय. भरजरीत वाटतंय. ते जरा तिकडून लावा वर. हा असं वर करा. खूप छान. Engagement वाटतं का सापा लग्न? चाहिए तो सापा भी दोन्ही वाटतंय. नाही, नाही. ते शादी आधी अभी एंगेजमेंट है ना. आणि मुहूर्त नाही निघला तर शादी कर आस्तीन लेता. बिस्तीन का सब हे, बराबर हे है। सब ऐसा पीछे आ जाएगा. पीछे चाहिए तो कर दूंगा। हा ते करतील मी. ऐका ना, ते हे पण घेऊ शकता ना याच्यावर. दुपट्टा चाहिए का? आहे का? बघा. डान्स मस्त कर. दिसतंय. त्याच्यानी पण डान्स होईल. हा हे कम्फर्टेबल आहे मला जरा. कसं घ्यायचं ते त्यांच्याकडून बघून ठेव. आप दिखा दो. हा, असं. कसं घ्यायचं नाही तर पप्पू असं पाठीवर टाकेली चला. लेफ्ट हँड मध्ये ते केलं. राईट हँड. तर मला समजत नाही, तुम्ही बघताय ना, मला तुम्हाला समजते. खूप छान मस्त दिसतंय, आहे. छान दिसतंय. खूप मस्त आहे. म्हणजे लग्न कार्य वाटतंय काहीतरी वाटतं. काहीतरी आहे. पप्पूकडे काहीतरी आहे. तुझी साडीचं पण रेड कलर आहे ना? सूट होईल ह्याला. रेड आणि ग्रीन आहे ना तिचं ते याला सूट केलं. ये अच्छा लगेगा। मॅच होते की कारण ते हे होतं सेम सेम होतं ना. और स्टोन दिखेगा, छान दिसतंय. स्टोन दिखेगा। नाही हे बरोबर. पहिलं मला बरोबर होतं ना. हे बरोबर आहे कारण तुझं ते कारण हे की आहे ना ना. हा रेड आणि हा रेड वेगळा आहे ना. हा बरोबर. नाही तुम्ही बोला हा, तुम्हाला मला तर आवडलं, मला तर दोन्ही आवडले. व्हाईट पण चांगला आहे, हे पण. राजा लुक चालू वाटतंय ना. राजा तुला राजा बनायचं होतं ना तर मग हा घे. है ना? हा चला ठीक आहे. चलो ये. ते कापड व्यवस्थित आहे ना कापड बघून. आता तुम्ही सर्वांनी ब्लॉग तर बघितलात ना. आता एवढे सर्व कपडे आहे मी घालून दाखवले ते. काजल तुला कोणतं आवडलं होतं त्याच्यातलं? व्हाईटवालं. आता तुम्हा सर्वांना कोणतं आवडतं ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा. कमेंट वाचून आम्ही डिसाईड करू की आम्हाला कोणतं घ्यायचं आहे. मग आम्ही सर्व कमेंट वाचणार आहे पण रात्री 10पर्यंत तर पुढच्या दिवशी नाही. म्हणजे मला कसं तिकडे ऑर्डर द्यायला लागेल. कोणतं आवडतं ते सांगा आणि व्हिडिओ कसे वाटतात ते पण सांगा. आणि काय काय करायचं काजल? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा आणि घंटी आणि घंटी वाजवा.